हॅलो फ्रेंड्स, मी संदीप बागायतकर आणि स्वागत आहे तुमचं टेक्नो सकाळ चॅनलमध्ये. सध्याच्या डिजिटल युगामध्ये आपण खूप टेक सावी झालेलो आहोत. साध्या साध्या गोष्टींसाठी आपण गुगल करतो, पण एखाद्या तांत्रिक विषयाची माहिती आपल्याला जर मराठीमध्ये शोधायची असेल तर ती सहजासहजी आपल्याला मिळत नाही, आणि वाईट म्हणजे कधी कधी ती आपल्याला मिळतच नाही. त्यामुळे माझा नेहमीच प्रयत्न राहणार आहे की वेगवेगळे विषय, म्हणजे अगदी आपल्या रोजच्या आयुष्यातील विषय असतील किंवा अभ्यासाचे विषय असतील, त्यावरची माहिती साध्या सोप्या मराठीमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणं. अर्थातच वेगवेगळे विषय आहेत, त्यामुळे अधिक वेळ न घालवता वळूया आपण आजच्या विषयाकडे. आजचा आपला विषय आहे 12वीचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की हा विषय 12वीच्या आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. 12वीच्या ओव्हरऑल टक्केवारीमध्ये वाढ करण्यासाठी या विषयाची नक्कीच मदत होते. आणि या विषयामधील परत अजून एक त्यातला महत्त्वाचा विषय तो म्हणजे SOP, दॅट इज स्किल ओरिएंटेड प्रॅक्टिकल्स. या प्रॅक्टिकलच्या मदतीने विद्यार्थी ॲक्च्युली कोड लिहिण्यामध्ये सक्षम होऊ शकतात. आणि आज आपण पाहणार आहोत ॲडव्हान्स वेब डिझायनिंग या टॉपिकमधील SOP2, दॅट इज हाऊ टू क्रिएट अ वेब पेज युझिंग HTML अँड CSS कोड अकॉर्डिंग द गिवन लेआउट. तर वेळ न घालवता आपण बघूया की SOP कशा प्रकारे करायची आहे ते. SOPला सुरुवात करण्यापूर्वी थोड्याशा पूर्वतयारीची आवश्यकता आहे. अगदी पूर्वतयारी नाही म्हणा, पण काही गोष्टी आपल्याला लागतील, जसं एखादा चांगलासा कोड एडिटर. मी इथे व्हिज्युअल स्टुडिओ कोड वापरणार आहे. तुम्ही कुठलाही कोड एडिटर वापरू शकता. तुम्हाला वेबवरती सर्च केल्यावर सबलाईम टेक्स्ट, नोटपॅड++ यासारखे चांगले प्रोग्रामही मिळतील की जे पूर्णपणे फ्री आहेत, जे तुम्ही वापरू शकता. अगदी काहीच जरी मिळालं नाही तरी विंडोजवरचा नोटपॅड हा प्रोग्रामसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कोड टाईप करण्यासाठी मदत करू शकतो. नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही SOP सोडवण्यापूर्वी तुम्हाला HTML आणि CSS याबद्दल माहिती असणं अपेक्षित आहे. जरी माहिती नसेल तरी काही हरकत नाही आहे. मी अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतोय. छोटे मोठे HTMLचे टॅग्स आहेत, CSS प्रॉपर्टीज आहेत, ज्या तुमच्या सहज लक्षात येतील. त्यातूनही काही अडचण असल्यास लवकरच मी ह्या विषयांवरचे सुद्धा काही व्हिडिओ पब्लिश करणार आहेत, ते तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही केव्हाही मला प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या SOPला. ॲडव्हान्स वेब डिझायनिंगमधील SOP2 काय ते आपण बघूया. क्रिएट अ वेब पेज युझिंग HTML अँड CSS कोड टू डिझाईन अ वेब पेज ॲज द लेआउट डिस्प्लेड बिलो. म्हणजे खाली दिलेल्या लेआउटप्रमाणे आपल्याला वेब पेज बनवायचं आहे. द टॉप सेक्शन विल डिस्प्ले द हेडिंग टुरिस्ट प्लेसेस इन हेडर. द सेक्शन ऑन द लेफ्ट हॅज लिस्ट ऑफ सिटीज. द राईट हँड साईड डिस्प्लेस टुरिस्ट प्लेसेस ऑफ एनी ऑफ द सिटी. म्हणजेच काय, वरच्या सेक्शनमध्ये आपल्याला हेडिंग दिसायला पाहिजे टुरिस्ट प्लेसेस. त्यानंतर दोन सेक्शन्स आहेत, लेफ्ट आणि राईट सेक्शन. लेफ्ट सेक्शनमध्ये आपल्याला सिटीज दिसायला हव्यात, तर राईट सेक्शनमध्ये आपल्याला त्यापैकी एखाद्या सिटीमधले टुरिस्ट प्लेसेस दिसायला हवेत. यूज इनलाईन स्टाईल शीट इन द टॉप सेक्शन टू डिस्प्ले बॅकग्राऊंड कलर फॉर द टेक्स्ट टुरिस्ट प्लेसेस. यूज इंटरनल स्टाईल शीट फॉर द लेफ्ट अँड राईट सेक्शन विथ बॅकग्राऊंड कलर अँड फॉन्ट स्टाईल्स. म्हणजेच काय की आपल्याला टुरिस्ट प्लेसेस हे जे काही हेडिंग आहे समोर दिसतंय त्याच्यामध्ये चेंजेस करण्यासाठी इनलाईन स्टाईल शीट वापरायची आहे. तर आपल्याला लेफ्ट अँड राईट सेक्शनमध्ये इंटरनल स्टाईल शीट वापरायची आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला बॅकग्राऊंड कलर त्याचप्रमाणे फॉन्ट स्टाईल्समध्ये बदल करायचे आहे. हे वेब पेज आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येऊ शकतं. एकतर आपण टेबल टॅगचा वापर करून हे बनवू शकतो किंवा सिमॅन्टिक टॅगचा वापरसुद्धा आपण याच्यामध्ये करून हे वेब पेज बनवू शकतो. टेबलचा वापर करून आपल्याला हे पेज फार सोप्या पद्धतीने बनवता येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप टेबल टॅगचा वापर करून कशा प्रकारे करायचं हे दाखवणार आहे. त्याचप्रमाणे सिमॅन्टिक टॅगचा वापर करूनही हे कशा प्रकारे वेब पेज बनवता येऊ शकतं याचा कोडही तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग बघूया ही SOP कशा प्रकारे सोडवायची आहे ते. आपल्या SOP2च्या फाईल सेव्ह करण्यासाठी मी डेस्कटॉपवर अगोदरच SOP2 नावाने एक फोल्डर बनवून ठेवलेला आहे. मी आता माझा व्हिज्युअल स्टुडिओ कोड हा प्रोग्राम ओपन करतो. यामध्ये ओपन फोल्डर सिलेक्ट करतो. डेस्कटॉपवरून SOP2 हा फोल्डर सिलेक्ट करतो. आता या SOP2 फोल्डरमध्ये आपल्याला एक नवीन HTML फाईल बनवायची आहे, ती आपण बनवूया. या फाईलला नाव देऊया आपण टुरिस्ट प्लेसेस. ओके, या प्रकारे आपली टुरिस्ट प्लेसेस .html ही फाईल बनलेली आहे. येथे आपल्याला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितल्याप्रमाणेच एमेटचा वापर करून HTMLची बॉयलर प्लेट ॲड करायची आहे. त्यासाठी मी एक्सक्लेमेशन मार्क देतो, टॅब. या प्रकारे आता आपल्यासमोर HTMLचं स्ट्रक्चर, पेजचं एक स्ट्रक्चर आपल्यासमोर आलेलं आहे.
यामध्ये आपल्याला काही कंटेंट्स ॲड करायला लागतील. सगळ्यात आधी मी इथे टायटल चेंज करतो. आपल्या वेबपेजला मी टुरिस्ट प्लेसेस असे नाव दिलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला जर टेबलच्या पद्धतीने हे वेबपेज बनवायचं असेल तर त्यासाठी आपण एकदा नजर टाकूया आपल्या असाइनमेंटवरती. इथे आपण पाहू शकतो एक टेबल जर आपण बघायचं म्हटलं तर यामध्ये ही एक रो आहे, त्याचप्रमाणे ही दुसरी रो आहे. मात्र या दुसऱ्या रोमध्ये 2 कॉलम आहेत. तर या प्रकारे आपल्याला 2 रो असणारा एक टेबल बनवायचा आहे की ज्यामध्ये पहिली रो जी असणार आहे ती सिंगल रो आहे आणि दुसरी जी रो आहे त्याच्यामध्ये 2 कॉलम असणार आहेत. त्याप्रमाणे मी आता इथे टेबल टॅग्स ॲड करतो. अशा प्रकारे आपल्या असाइनमेंटसाठी आवश्यक असं टेबलचं स्ट्रक्चर मी इथे बनवलेलं आहे. यामध्ये तो आपण पाहू शकता की टेबल टॅग आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2 रोज आहेत, त्यासाठी हा पहिला टॅग TR, दुसरा टॅग TR. ओके, 2 रोजसाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या रोमध्ये आपल्याला 2 कॉलम्स आहेत, त्यासाठी इथे हा एक TDचा टॅग आणि हा दुसरा TDचा टॅग. याप्रमाणे मी टेबलचं स्ट्रक्चर आता तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपण माहिती भरूया. यानंतर आपल्याला पुढच्या रोसाठीचे कंटेंट्स बघायचे आहेत. इथे बघा लेफ्ट सेक्शनमध्ये सिटी हे हेडिंग आहे, त्याच्याखाली ही लिस्ट आहे सिटीजची. म्हणजेच काय की यामध्ये आपल्याला एक ऑर्डर लिस्ट द्यायची आहे सिटीची, ती आपण देऊया. सुरुवातीला हेडिंग, त्याच्यानंतर ऑर्डर लिस्टसाठी मी टॅग वापरतो OL. यामध्ये आपल्याला 4 सिटीची नावं द्यायची आहेत, त्यासाठी आपल्याला 4 LI टॅग लागतील. इथे फक्त स्टार आणि 4 टाईप करतो मी. ऑटोमॅटिकली हे 4 टॅग्स आलेले आहेत. हा फायदा आहे आपल्याला हे एडिटर्स वापरण्याचा. ओके, फर्स्ट सिटी आपण बघूया एकदा सिटीची आधी. पुणे, बँगलोर, हैदराबाद अँड दिल्ली. ओके, सो पुणे, बँगलोर, हैदराबाद आणि दिल्ली. आता दुसऱ्या कॉलममध्ये काय ते आपण बघूया. इथे आहे टुरिस्ट प्लेसेस इन पुणे, म्हणजे कुठल्याही एका सिटीमधली माहिती द्यायची आपल्याला, कुठली कुठली टुरिस्ट प्लेसेस आहेत ती. ओके, मात्र याच्यामध्ये ऑर्डर्ड लिस्ट नाही आहे, ही अनऑर्डर्ड लिस्ट आहे, बुलेटेड लिस्ट आहे. त्यामुळे आपल्याला इथे अनऑर्डर्ड लिस्ट वापरायला लागेल. इथं टायटल बघूया, टुरिस्ट प्लेसेस इन पुणे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये अनऑर्डर्ड लिस्ट द्यायची आहे, त्यासाठी मी वापरतो टॅग UL. आणि यामध्ये पुन्हा एकदा मला 3 आयटम्स द्यायचे आहेत, त्यासाठी LI × 3. 3 आयटम्स आहेत. कुठल्या ते बघूया. शनिवारवाडा, केळकर म्युझियम आणि सिंहगड फोर्ट. शनिवारवाडा, म्युझियम, ओके. त्या प्रकारे ही अनऑर्डर्ड लिस्ट पण दुसऱ्या कॉलममधली तयार झाली. जरा एकदा नजर टाकूया आपण आपलं वेबपेज कसं झालं आहे ते. ओके, त्यामध्ये आपण बघू शकतो आपण टाकलेले डिटेल्स आलेले आहेत. टुरिस्ट प्लेसेस, सिटी, टुरिस्ट प्लेसेस इन पुणे आणि याप्रमाणे लिस्टिंग दिसतं आपल्याला. ही ऑर्डर लिस्ट आहे, त्याचप्रमाणे अनऑर्डर्ड लिस्ट पण आहे. आता एक ढोबळ स्ट्रक्चर तयार झालेलं आहे वेबपेजचं. आता त्याला आपल्या असाइनमेंटप्रमाणे SOP प्रमाणे कसं करायचं एकदा आपण नजर टाकूया. यूज इनलाईन स्टाईल शीट इन द टॉप सेक्शन टू डिस्प्ले बॅकग्राऊंड कलर फॉर द टेक्स्ट टुरिस्ट प्लेसेस. म्हणजेच काय, आपण जे हेडिंग दिलेलं आहे टुरिस्ट प्लेसेस इथे, त्याच्या बॅकग्राऊंडचा कलर चेंज करण्यासाठी आणि टेक्स्टचा कलर चेंज करण्यासाठी आपल्याला इनलाईन स्टाईल शीट वापरायची आहे. ती आपण आता ॲड करूया. आपलं हे जे हेडर आहे हे 2 कॉलम्सवरती पसरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी एक वेगळं ॲट्रिब्यूट द्यावं लागणार आहे, दॅट इज कॉल स्पॅन. ते आपण देऊया.
ओके, आता याच्यानंतर आपल्याला इनलाईन स्टाईल शीट वापरायची आहे. त्यासाठी आपण याच्याच हेडरच्याच टॅगमध्ये आपण स्टाईल ॲड करूया. स्टाईल इक्वल टू, आपण आधी फॉन्ट साईज बदलूया. फॉन्ट साईज देऊया 30 पिक्सल्स. कलर त्या टेक्स्टला देऊया रेडिश मी क्रिम्सन चालेल. हाईट देऊया एक अंदाजे 70 पिक्सल्स. आणि बॅकग्राऊंड कलर तो आपण देऊया स्काय ब्ल्यू. सेव्ह करतो चेंजेस, कंट्रोल एस. बघू कसं दिसतंय ते. ग्रेट, छान दिसतं आपलं टेबल. फक्त आपण त्याला काम करूया, त्याला सेंटरला आणूया आणि जरा त्याची आपण विड्थ वाढवूया. त्यासाठी इथे मी या टेबल टॅगमध्ये काय ॲट्रिब्यूट देतो, टेबल अलाइन सेंटर. त्याचप्रमाणे विड्थ इथे देताना मी काही पिक्सल्समध्ये देत नाही, कारण जर आपलं पेज कमी जास्त रुंदीचं असेल किंवा कमी जास्त रुंदी त्याची झाली तर ते टेबल पण त्याप्रमाणे ऑटोमॅटिकली ॲडजस्ट व्हायला हवं आहे. म्हणून मी आता त्याची जी काही विड्थ आहे ही मी पर्सेंटेजमध्ये देतो. आय एम गिविंग इट 40%. ओके, सेव्ह करतो मी पेज. बघूया आपलं पेज कसं देते. गुड, आता जरा हे छान वाटतं. आता आपल्याला 2 कामं बाकी आहेत. एक तर म्हणजे हा जो काही सेक्शन आहे लेफ्ट सेक्शन आणि हा राईट सेक्शन, ह्याच्यामध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे. मग ते आपण कसे करायचे ते बघूया. सुरुवातीला आपण काय करूया की हा जो काही कॉलम आहे ह्याला आपण काही वेगळं नाव देऊया. फॉर एक्झाम्पल हा सिटीचा कॉलम समजूया आणि हा प्लेसेसचा कॉलम समजूया. त्याप्रमाणे आपण चेंजेस करूया आपल्या कोडमध्ये. आता हे 2 कॉलम वेगवेगळे ओळखण्यासाठी त्यांना आपण क्लासेस अप्लाय करूया. फॉर एक्झाम्पल आता हा जो काही कॉलम आहे त्याला आपण देऊया क्लास सिटी. आणि दुसरा जो कॉलम आहे त्याला आपण नाव देऊया प्लेसेस. गुड. हा क्लासेस दिल्याचा फायदा हा होईल की आपल्याला ह्या दोन्ही कॉलम्सना सेपरेटली स्टाईल अप्लाय करता येऊ शकते. आता या दोन्ही कॉलम्सना स्टाईल्स देण्यासाठी आपण एक इंटरनल स्टाईल शीट ॲड करूया आपल्या कोडमध्ये. त्यासाठी मी जातो हेड टॅगमध्ये. इथे ॲड करतो टॅग स्टाईल. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला आता आपले जे काही दोन्ही कॉलम्स आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या स्टाईल्स देता येऊ शकते. आपल्या सिटी कॉलमला स्टाईल शीट्स अप्लाय करण्यासाठी आपण क्लास टार्गेट करूया जो आपण दिलेला आहे, दॅट इज सिटी. यामध्ये आपण बॅकग्राऊंड कलर देऊया. सध्याच आपण एक येलो कलर देऊन बघूया कसा दिसतोय. त्याच्यानंतर फॉन्ट साईज 20 पिक्सल्स. ओके, सेव्ह करतो. बघूया आपलं पेज कसं दिसतंय ते. ओके, ठीक आहे. आता आपण राईट साईडचं सेक्शन दॅट इज प्लेसेस कॉलमला आपण फॉर्मॅट करूया. राईट कॉलमला जर फॉर्मॅट करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला क्लास आपण जो दिला आहे दॅट इज प्लेसेस त्याला टार्गेट करायला लागेल. त्या क्लाससाठी आपण इथे प्रॉपर्टीज देऊया प्लेसेस. बॅकग्राऊंड कलर पिंक देऊया आणि तिथून आपण फॉन्ट साईज देऊया 20.
20 पिक्सेल्स. ओके, सेव्ह करतो. बघूया कसं दिसतंय ते. गुड, ठीक आहे. हा येलो कलर थोडा जास्त ब्राईट आहे. आपण थोडी शेड चेंज करूया. इथे हा खूपच लाईट आहे. ओके, त्यापेक्षा आपल्याला हा खूपच ब्राईट वाटतोय. आपण थोडी शेड चेंज करूया त्याची. त्यासाठी कलर पॅलेटवर मी गेलो. इथे दिसतोय कलर साधारणतः. ओके, ओके, हा हेक्साडेसिमल कोड आहे. हा त्यातल्यात ओके वाटतोय. बघूया कसं दिसतंय पेज. ठीक आहे, हा कलर ठीक वाटतोय. SOPकडे एकदा नजर टाकूया. आता या SOPकडे नजर टाकल्यावर असं लक्षात येतं आहे की ही जी काही लिस्टिंग आहे ही कॉलमच्या अतिशय डावीकडे आहे. त्याचप्रमाणे हे अनऑर्डर्ड लिस्ट जी आहे तीसुद्धा डावीकडे आहे. जी बुलेटेड लिस्ट जी आहे ती. त्यासाठी आपल्याला थोडे चेंजेस करावे लागतील. ते आपण करूया. आपल्याला त्यासाठी आपली ऑर्डर लिस्ट आणि अनऑर्डर लिस्ट ह्या दोघांनाही थोडंसं लेफ्ट पॅडिंग ॲड करायला लागेल. ते आपण आता आपल्या या इंटरनल स्टाईल शीटमध्ये देऊया. पॅडिंग लेफ्ट 20 पिक्सेल्स देतो. त्याचप्रमाणे अनऑर्डर्ड लिस्ट जी आपण दिलेली आहे त्याला पण आपण देऊया. ओके, बघूया आपलं पेज कसं दिसतंय ते. सेव्ह करतो मी आधी. ओके, गुड. आपल्या अपेक्षेप्रमाणे आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चेंजेस काय करायचे राहिलेत बाकी काही. तर हे लिस्टिंग आहे ते वरती सिटीला चिकटलेलं आहे. बघू शकतो आपण. ओके, आपल्या जे काही लिस्ट आहेत ह्यावरती चिकटलेले नाहीत. म्हणजे ते सिटीला किंवा टुरिस्ट प्लेसेस हे जे काही हेडिंग आहेत त्याला. त्यासाठी आपल्याला त्यांच्यातलं जे काही मार्जिन आहे ते घालवावं लागेल. दॅट इज आपल्याला ते मार्जिन आहे ते 0 करावं लागेल. ते आपण करूया. मार्जिन टॉप 0. UL साठी सुद्धा 0. सेव्ह करतो. बघूया आता आपलं वेबपेज कसं येते. रिफ्रेश करतो. ओके, गुड. आता हे टुरिस्ट प्लेसेस इन पुणे जे आहे हे थोडं वरती जायला हवं आहे. त्यासाठी आपण चेंजेस करूया. त्यासाठी आपण प्लेसेस या क्लासला आपल्या वर्टिकल अलाइनमेंट देऊया. वर्टिकल लाईन टॉप. ओके, सेव्ह करतो. येस, आता अपेक्षेप्रमाणे झालेलं आहे. आता आपल्या या टेबलला जर बॉर्डर दिली तर अजून चांगलं दिसेल. त्यासाठी आपण आपल्या स्टाईल शीटमध्ये आता या टेबलसाठी बॉर्डर ॲड करूया. टेबलला बॉर्डर देण्यासाठी मी ते टेबल ॲड करतो. टेबलला पण द्यायचे त्याचप्रमाणे त्याच्यामधल्या कॉलम्सना पण. त्यामुळे टेबल त्याच्याबरोबरच कॉलमसाठी मी TD मेन्शन करतो. ओके, बॉर्डर आपण बॉर्डर जरा जाड देऊया 2px. सेव्ह केलं. बघूया पेज कसं दिसतंय ते. ओके, आपल्या टेबलला बॉर्डर आली आहे पण थोडी वेगळी दिसते. ह्याचं कारण असं आहे की टेबलच्या बॉर्डर्समध्ये त्याची जी काही कोलॅप्स प्रॉपर्टी आहे ही बाय डिफॉल्ट सेपरेट असते. त्यामुळे प्रत्येक सेलसाठी पण सेपरेट त्याच्यामध्ये दिसतं आहे. त्यामुळे ती आपण प्रॉपर्टी चेंज करूया म्हणजे आपल्याला एक सलग बॉर्डर आलेली दिसेल. इथे मी ती प्रॉपर्टी ॲड करतो. बॉर्डर कोलॅप्स. ओके, सेव्ह करूया.
बघूया कसं दिसतंय पेज. ओके ग्रेट. जसं आपल्याला अपेक्षित आहे त्याप्रमाणे आता हे पेज आपल्यासमोर आलं आहे. बॉर्डरही त्याची व्यवस्थित आपल्याला हवी तशीच आलेली आहे. ओके, आपल्या एसओपीशी आपण कम्पेअर करून बघूया. बऱ्यापैकी आलेला आहे. ओके, 2-3 मायनर चेंजेस काय करायला लागतील. एक म्हणजे सिटी हे बोल्ड करायला हवे आपल्याला, आणि बाकी कलर चेंजेस तुम्ही करू शकता. जस्ट आपल्याला शेड त्याप्रमाणे प्रॉपर मॅच करायला हवे. ओके, प्लस ओके, इकडे शनिवार वाड्याच्यामध्ये व्ही आहे तो चेंज करूया. आपल्याला सिटी बोल्ड करायचं आहे, त्यासाठी इथे बी टॅग टाकूया. ओके, तर सिटी बोल्डमध्ये गेलं. त्याचप्रमाणे जस्ट स्पेलिंग करेक्शनमध्ये ओके शनिवार वाडा, दॅट्स इट. पुन्हा एकदा आपलं पेज रिफ्रेश करून बघूया. ओके ग्रेट. ओके, आपली SOP आहे त्याच्याशी तंतोतंत मॅच होतं आहे. फक्त काही मायनर चेंजेस म्हणजे कलर शेडिंग्स वगैरे जे काय थोडं काय तुम्हाला बदल करायचे असेल तुम्ही ते करू शकता. पण आपल्या SOPमध्ये जे काही दिलेल्या आहेत गोष्टी त्या सगळ्या आपण आता या SOPमध्ये आपल्या प्रॅक्टिकलमध्ये अचीव केलेल्या आहेत. अशा प्रकारे टेबल टॅगचा वापर करून ही SOP पूर्ण केलेली आहे. ही SOP पूर्ण करण्यासाठी किंवा ही SOP वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी आपण सिमॅन्टिक टॅगचा पण वापर करू शकतो. त्यासाठी पण मी कोड लिहिलेला आहे, तो कोड आपण बघूया. सिमॅन्टिक टॅग्स वापरून कोड अशा प्रकारे येतो. इथे आपण बघू शकता. इथे बॉडीमध्ये मी एक डिव वापरलेला आहे. ओके, पूर्णपणे बॉडी ही डिवमध्ये मी दिलेली आहे. याचं कारण असं की इथे डिवमध्ये बघा आपली जी काही इंटरनल स्टाईल शीट आहे हेडमध्ये दिलेली, त्याच्यामध्ये डिवसाठी मी विड्थ 40% दिलेली आहे आणि मार्जिन ऑटो दिलेलं आहे. याचं कारण असं की जे आपलं टेबल आहे ते 40% विड्थमध्ये येईल, त्याचप्रमाणे ते आपल्या पेजच्या सेंटरला येईल. त्यासाठी मी डिव वापरलेला आहे. डिव नंतर हेडर हा एक टॅग वापरलेला आहे आपण, आणि त्या हेडर टॅगमध्ये आपण स्टाईल्स दिलेले आहेत याप्रमाणे. बॅकग्राऊंड कलर स्काय ब्ल्यू, हाईट 80 पिक्सेल्स, पॅडिंग टॉप 10 पिक्सेल्स आणि कलर क्रिम्सन दिलेला आहे. त्याचप्रमाणे H1 एक टाकलेला आहे टॅग, आणि त्याच्यामध्ये त्याला अलाइनमेंट सेंटर दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टुरिस्ट प्लेसेस हे हेडिंग टाकलेलं आहे. हे कसं दिसतं ते आपण बघूया. सिमॅन्टिक टॅग वापरून या प्रकारे आपलं हे पेज दिसतं. हा जो काही हेडर टॅग आहे त्याच्यामध्ये या गोष्टी दिलेल्या आहेत, आणि त्याच्यामध्ये H1 टॅग वापरून आपण हे टुरिस्ट प्लेसेस दिलेलं आहे. त्याच्या प्रॉपर्टी स्टाईल्स आपण बघितल्या आहेत कशा प्रकारे दिलेल्या आहेत त्या. त्यानंतर हा जो काही लेफ्ट सेक्शन आहे आणि राईट सेक्शन आहे त्यासाठी पण आपण काही टॅग्स वापरलेले आहेत. या सिटीसाठी आपण असाईड हा टॅग वापरलेला आहे, तर टुरिस्ट प्लेसेससाठी आपण सेक्शन हा टॅग वापरलेला आहे. तो कसा केला आहे कोड ते आपण बघूया. इथे पहा असाईड टॅग वापरलेला आहे. जो डावीकडचा भाग आहे तो त्याला आपण H3 हेडिंग लेवल ठेवलेली आहे सिटी म्हणून. त्याच्यामध्ये आपण ऑर्डर लिस्ट वापरलेली आहे पुणे, बँगलोर, हैदराबाद आणि दिल्लीसाठी. त्याचप्रमाणे असाईड सेक्शन झाल्यानंतर हा सेक्शन टॅग वापरला आहे. त्याच्यामध्ये परत आपण H3 हेडिंग दिलेलं आहे टुरिस्ट प्लेसेस इन पुणे म्हणून, आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपण अनऑर्डर्ड लिस्ट दिलेली आहे शनिवारवाडा, केळकर म्युझियम आणि सिंहगड फोर्ट यासाठी. तर या प्रकारे ही आपण ऑर्डर लिस्ट आणि अनऑर्डर्ड लिस्ट दिलेली आहे. मात्र याच्यामध्ये कलरिंग कशा प्रकारे केलेलं आहे ते आपण बघूया. त्यासाठी आपण इथे इंटरनल स्टाईल शीट वापरलेली आहे. इथे असाईड सेक्शनमध्ये बघा विड्थ त्याची आपण 50% दिलेली आहे, हाईट त्याची दिलेली आहे 150 पिक्सेल्स. त्याचप्रमाणे त्याला लेफ्ट फ्लोट आपण दिले आहे, म्हणजे डावीकडे येण्यासाठी सेक्शन, आणि बॅकग्राऊंड कलर आपण तो येलो कलरची शेड त्याच्यामध्ये आपण दिलेली आहे. विड्थ 50% का दिलेली आहे, कारण आपल्याला हे 2 सेक्शन्समध्ये करायचं आहे म्हणून. कारण एक सेक्शन डावीकडचा सिटीचा आणि दुसरा टुरिस्ट प्लेसेसचा. 50-50%साठी म्हणून मी इथे 50% मेन्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सेक्शनसाठी सुद्धा इथे 50% आहे. हाईट 150 पिक्सेल्स आहे. फ्लोट राईट दिलेला आहे कारण आपला सिटीचा जो सेक्शन आहे तो डावीकडे असणार आहे, आणि जो टुरिस्ट प्लेसेसचा जो सेक्शन आहे तो उजवीकडे आहे, म्हणून याप्रमाणे याला इथे मी फ्लोट राईट दिलेला आहे, आणि कलर याच्यामध्ये हा पिंक दिलेला आहे. त्याचप्रमाणे जसं आपण मगाशच्या असाइनमेंटमध्ये पाहिलेलं होतं त्याचप्रमाणे इथे ऑर्डर लिस्टसाठी आपण फॉन्ट साईज 20 पिक्सेल्स दिलेले आहे, पॅडिंग लेफ्ट 20 पिक्सेल्स आणि मार्जिन टॉप 0 दिले, जेणेकरून ते वरती सिटी या हेडिंगला चिकटेल. त्याचप्रमाणे अनऑर्डर्ड लिस्टमध्ये सुद्धा मी फॉन्ट साईज 20 पिक्सेल्स दिलेली आहे, पॅडिंग लेफ्ट जे आहे 20 पिक्सेल्स, आणि त्याचप्रमाणे मार्जिनसुद्धा ह्याला आपण टॉप दिलेली आहे दॅट इज 0, म्हणजे असे परत वरच्या हेडिंगला चिकटेल. त्याचप्रमाणे हेडिंग जे दिलेलं आहे म्हणजेच H3 हेडिंग्ज आपण जी दिलेली आहेत कुठली कुठली हेडिंग्ज आहेत हे सिटी एक हेडिंग आहे, त्याचप्रमाणे टुरिस्ट प्लेसेस इन पुणे हे पण आपण हेडिंग दिलेलं आहे. त्यालासुद्धा आपण मार्जिन ठेवलेली आहे की जेणेकरून जे काही त्याच्यामध्ये काही अंतर असू नये, जे काही आपण टेक्स्ट आणि लिस्टिंग दिलेलं आहे त्याच्यामध्ये.
इथे आपण बघू शकतो जे काही आपण फॉर्मॅटिंग किंवा स्टाईल्स वापरलेले आहेत त्याप्रमाणे इथे हा इफेक्ट आपल्याला समोर आलेला दिसतो. या कोडमध्ये मी बॉडीसाठी सुद्धा काही स्पेसिफिक गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. उदाहरणार्थ मार्जिन 0, पॅडिंग 0 किंवा बॉक्स सायझिंग, बॉर्डर बॉक्स याप्रमाणे काही प्रॉपर्टीजही मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत स्टाईल शीटमध्ये, जेणेकरून कुठल्याही एलिमेंटसाठी मार्जिन किंवा पॅडिंग हे बाय डिफॉल्ट 0 राहणार आहे, कारण आपण हे संपूर्ण बॉडीला अलाउट केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की ही SOP आपण सिमॅन्टिक टॅग वापरून सुद्धा पूर्ण करू शकतो. यामध्ये आपण हेडर टॅग वापरलेला आहे, असाईड, त्याचप्रमाणे सेक्शन टॅग्सही याच्यामध्ये आपण वापरलेले आहेत. होपफुली ही SOP 2 कशी सोडवायची आहे तुमच्या लक्षात आलं असेलच. ही SOP सोडवण्यासाठीचा दोन्ही फाईलचा कोड मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देतोय, तो तुम्ही प्लीज रेफर करा आणि स्वतःही SOP सोडून बघा, म्हणजे तुम्हाला कुठलीच शंका राहणार नाही. सो फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर काही शंका असतील, अडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर अँड स्टे ट्यून्ड.